बुधवारी रात्रभर झालेल्या पावसाने वाई पाचगणी रस्त्यावर पसरणी घाटामध्ये कोसळली दरड. दरड हटवण्याचे काम वेगाने सुरू. दाट धुके आणि कोसळलेली दरड यामुळे वाहतूक विस्कळीत. सातारा जिल्ह्यात अवकाळी पावसाचा जोरदार तडाखा बसला असून जिल्ह्यात पावसाने विविध ठिकाणी नुकसान झाले आहे. बुधवारी दिवस आणि रात्रभर मुसळधार पाऊस कोसळल्याने वाई पाचगणी रस्त्यावर पसरणी घाटामध्ये अतिवृष्टीने दरड कोसळली आहे. मांढरदेव घाटात देखील अवकाळी पावसाने दगड निसरडे होऊन दरड कोसळून वाहतूक विस्कळीत झाली होती. पाचगणी रस्त्यावर दत्त मंदिराच्या बाजूला दरड कोसळली असून दरड हटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. आधीच घाटात असणारे दाट धुके आणि कोसळलेली दरड यामुळे वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. कोसळलेल्या दरडीचे मोठमोठे दगड रस्त्यावर आल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. दरम्यान जेसीबीच्या साहाय्याने दरड हटवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड.